माझं नाव तन्मय रणजित भोई. मी प्रतिष्ठित आई माझा गुरु, आई सर्वत्र लोक्याचा सागरू, आई माझी. थँक्यू. माझे नाव नील रणजित भोई. आज मी तुम्हाला एक कविता सांगणार आहे. त्याचे नाव आहे उणीव आईची. आईची उणीव कोणीच भरू शकत नाही. आईची जागा घरात कोणीच घेऊ शकत नाही. आईशिवाय घरातलं पान हलत नाही. आईसारखं कोणाला दटावणं जमत नाही. घर तिच्या विना घर वाटत नाही. आईशिवाय मायेच्या अर्थच कळत नाही. आई विना माहेरची वाट गवसत नाही. आईशिवाय जीवनाची बाग फुलत नाही. धन्यवाद. माझे नाव अनुश्री योगराज भोई. मी आज तुम्हाला कविता सांगणार आहे. सुट्टीचा आनंद. खूप मजा येणार. सुट्टी आता लागणार. मनामधल्या सर्व इच्छा पूर्ण करणार. रजत म्हणतो मी बॅटबॉल खेळणार. दिवसभर आता फक्त मैदानावर खेळणार. रुचा म्हणते मी भावलीशी बोलणार. खूप मजा येणार. सुट्टी आता लागणार. सई म्हणते फक्त टीव्ही पाहणार. कार्टूनशी पक्की मैत्री करणार. नील म्हणतो मी अभ्यास करून कंटाळा. आई बाबांबरोबर फिरायला जाणार. धनराज म्हणतो अभ्यासाची करणार मी कट्टी. खेळशी करणार मी आता गट्टी. खूप मजा येणार. सुट्टी आता लागणार. यश म्हणतो उंचावर पतंग मी उडवणार. अनु म्हणते खूप खाऊ मी खाणार. शशांक दादाचं एकही काम ऐकणार नाही. आदित्य सवडीने थोडा अभ्यास करणार. खूप मजा येणार. सुट्टी आता लागणार. धन्यवाद. माझे नाव आदित्य राजगुरू भोई. आज मी तुम्हाला एक कविता म्हणून दाखवणार आहे. कवितेचे नाव आहे माझे बाबा. माझे बाबा मला खूप खूप आवडतात. प्रेमळ मनाने मला समजावून सांगतात. प्रत्येक गोष्ट शिस्तीने करण्यास शिकवतात. रुसलो कधी मी मनाने घास भरवतात. घाबरलो संकटात तर आधार मला देतात. माझे बाबा मला खूप खूप आवडतात. माझे नाव यश किरण भाटे. आज मी आभार माया ही कविता म्हणणार आहे. आई तू समईतील प्रकाशणारी वात. गुलाबास समर फुलून हसतेस काट्यात. चंद्राची शीतलता तुझ्या तप्त मनात. श्रमाचे मोती फुलतात सदैव तुझ्या सदनात. पिसाळलेल्या संकटांना तू जोडतेस हात. आभाळा एवढी माया तुझ्या इवऱ्याशा हृदयात. हिसाब नसे भविष्याचा निरपेक्ष तुझ्या वात्सल्यात. विघ्नाच्या तांडवावर करतेस दुर्गा बनून मात. प्रतिमा होऊन राहतेस लेकरांच्या आयुष्यात. धन्यवाद.